मुंडे बोलतात ढगाळ वाढ मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं पण उन्हाळा वरचेवर दर पाच वर्षांनी उन्हाळा वाढत राह आहे त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं मला अपेक्षा है मला विश्वास है कि बीड़ी टक्केवारी मतदाना की चांगली हुई आज।, आज, आ, आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे जगहों पर मतदान होने जा रहा है मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी सबने मतदान जरूर करना है एक योग्य और स्थिर सरकार के लिए मतदाओं का मतदाताओं का उत्साह और ज्यादा से ज्यादा मतदान बहुत ही जरूरी है और मैं खुद भी अपने गांव जहां जो हमारे हमारा एक छोटा सा कस्बा है मुंडे जी का जन्म स्थान है वहां हमारा मतदान है और मैं वहां जाके खुद मेरे पूरे परिवार के साथ मतदान करूंगी आज आपने चूंकि पूजा पाठ किया जाने के पहले <laughs> किस तरीके का घर पे देखा आपका पूजा किया गया थोड़ा सा पूजा ही होती है हर घर में अपने अपने विश्वास आ, के हिसाब से को, कोई नमाज पढ़ता है कोई कैंडल जलाता है और कोई पूजा करता है सब अपने अपने विश्वास के जरिए से पूजा पाठ करते हैं मैं आ, हर रोज़ ही हमारे घर में पूजा होती है पर आज मेरी माता जी ने मेरा ऑक्शन किया और मुझे आशीर्वाद दिया और मुंह मीठा करके मुझे घर से रवाना करेंगी मतदान के लिए आज बहुत सारे बूथों पे मुझे जाना है तो उस वजह से ज्यादा से ज्यादा बातचीत नहीं हो पाएगी पर आप सब लोग यहाँ तक आए और मैं आपके माध्यम से सारे मतदाताओं से ये कहूंगी कि ज्यादा से ज्यादा मतदान हो क्योंकि स्थिर और योग्य सरकार के लिए मतदाताओं का उत्साह बहुत ही आवश्यक है देखिए गर्मी है कम टर्नआउट देखने मिल रहा क्या अपील करना चाहते हैं कि भारी संख्या में लोग बाहर आए लोकसभा का चुनाव मुझे विश्वास है हमारे जिले में हमेशा मतदाताओं का उत्साह देखा गया है हमारे जिले में अच्छे मतदान होगा और बाकी भी जिलों में जरूर गर्मी है पर एक दिन अपने मतदान कहाँ कराए वास्तविक पता मतदान यह देशा सा लोकांनी प्राणाचं बलिदान केलं फासावर गेले जेल भोगल्या अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस नव्वद वर्ष बलिदान करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते स्वातंत्र्य अबोधित ठेवायचं असेल तर मतदाराची जबाबदारी फार महत्वाची आहे जागरूक मतदार हाच लोकशाहीचा आधार आहे मतदार जागरूक होईल त्या दिवशी देशामध्ये जागरूक लोकशाही खऱ्या अर्थाने येईल म्हणून माझी विनंती आहे आता आज आत मतदान करणारच आम्ही मतदान करताना तीन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत जाना मतदान कराए का निर्णय आएंगे तो जनता जो है वो बहुत ही सटीकता से सोच समझ के वोट करेगी इस देश को स्थिर और योग्य सरकार की आवश्यकता है हमारे नेता हमें पता है और वो प्रधानमंत्री के उम्मीदवार कौन होंगे ये पता है यही स्थिरता जताती ती तर हो मी इथून माझ्या मतदानाकडे गावाकडे जाणार आहे पण तत्पूर्वी मी वैद्यनाथ मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे नंतर मी गोपीनाथ गडावर दर्शन घेणार आहे आणि मग मतदानाला जाणार आहे आम्ही मुंडे साहेब असेपर्यंत नेहमी एकत्र मतदानाला जायचो आता ते नाहीत पण त्यांची ऊर्जा आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच आमच्यासोबत विश्वास कसा आहे माझा विश्वास खूप चांगला आहे कारण माझा विश्वास आहे चांगल्या गोष्टींवर चांगल्या विचारांवर सकारात्मकतेवर बीड जिल्ह्याच्या विकासाची काळजी करणारे जास्त लोक या बीड जिल्ह्यात आहेत आ, मला असा विश्वास आहे आणि मी राजकारण करत असताना कधीही अभद्र किंवा वाईट कधीही विचार करून राजकारण केले नाही कोणाविषयी कधीही जीवनामध्ये मी कुठलीही वाईट टिप्पणी केली नाही मी विचारांचं राजकारण करते मी विकासाचं राजकारण करते माझ्या पाठीमागे जनता नक्की